आपण काय केलं पाहिजे म्हणजे प्रत्येक वेळेला हिंदूंनीच मार खायचा. बांगलादेशात पूर्व बंगालमध्ये डोकलामध्ये दंगल झाली, हिंदूंनीच मार खाल्ला. इथं खिलाफत मुवमेंट अफगाणिस्तानमध्ये आणि याच्यामध्ये झालं, मोगलांचं बंड झालं, लाखो केरळमध्ये लाखो लोक मारले. 15 ऑगस्ट रोजी भारत स्वतंत्र झाला. त्या स्वातंत्र्याला कराचीला 52% लोक हिंदू होते, 48% मुस्लिम कराची. त्या सगळ्या लोकांना रेल्वेतून मानवतीला पाठवलं म्हणजे लाखो लोकांचा लढसवा. हजरत बाग मोहम्मद पैगंबरचा हिंदूंचं शिक्षण होणं हे आपल्याला आजच बाकी आहे. तरुण भारतावर आंदोलन बाकी आहे. इंडियन मेडिकल काउन्सिलने निषेधाचा ठराव पास केला. तर त्यांचा एक डॉक्टर तर एक डॉक्टरला मारहाण करून हत्या झाली म्हणून त्यांनी डॉक्टरावर हल्ला म्हणून त्यांनी निषेध पत्र जारी केलं. दुसरी एक बातमी आहे की तुझ्या समाजाचं दोन समाजात फरक पडले आणि समाजाची काय दाखला समाजाचा दाखला द्यायचा त्याने काहीतरी त्याच्यात भ्रष्टाचार केला आहे म्हणजे जाती विभागला गेला आहे. आणि दुसरं इंडियन मेडिकल काउन्सिल किंवा असोसिएशन गोव्याचं जे आहे त्यांनी त्यांचा एक डॉक्टर भाऊ म्हणजे डॉक्टर त्यांच्या करावंच नाही. पण अशा निर्मम आणि हिंदूंचा नरसंहार झालाय आणि निष्पाप निराधार नरसंहार झालाय. मला पुन्हाही काही वाईट वाटत नाही. हिंदू समाजाचं नेतृत्व अजूनपर्यंत ब्राह्मण समाजाकडे आहे. राज्य कोणीही करू दे, परंतु कुठच्याही घरामध्ये जाण्याचा अधिकार हा ब्रह्मवृंदाला आहे. कुणालाही मार्गदर्शन करण्याचा अधिकार हा ब्रह्मवृंदाला आहे. आणि ते जे सांगतील ते समाज अजूनपर्यंत ऐकतो. हे आज सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून आज इथे जमलेल्या ब्रह्मवृंदांची एक मोठी जबाबदारी आहे की अशा प्रकारचा हिंदू समाज एक करणं, एक संघ करणं आणि तो बलशाली बनवणं हे आज अत्यंत काळाची गरज आहे. मगाशी त्यांनी सांगितलं बंगालमधून हल्लेले हिंदू भारतामध्ये आले, पाकिस्तानातून हजारो 1947 साली भारतामध्ये आले. भारतामध्ये ज्यावेळी अशा प्रकारचा दंगा होईल त्यावेळी आपल्याला हिंदवी महासागर, मांडवी अशा प्रकारच्या नद्या आणि समुद्र असेल त्यात उडी मारावी लागेल. अन्यथा आपल्याला मुसलमान धर्म स्वीकारावा लागेल. आणि यापूर्वी अनेक पंडितांनी अशा प्रकारे मुसलमान आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारलेले आम्ही बघतोय. अजून सारस्वत कम्युनिटी ख्रिश्चन इथं आहे आम्हाला माहिती आहे. ब्राह्मणांची तर दत्तल झाली त्यावेळी पोर्तुगीजांनी अनेक याला ख्रिश्चन बनवलं. त्यावेळी ब्राह्मणांनी त्याचं शुद्धीकरण करून घेतलं आणि दिवाळी आणि या बेटामध्ये गोबाडे वगैरे हे ज्यावेळी शुद्धीकरण करून घेतात असं ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी ब्राह्मणांची मुंगी उडवलेली आहे. आणि तेव्हा मग ब्राह्मण इथून पळून गेले. त्यावेळी मग देवळासाठी फोडण्यात आले आणि चर्चेस बनवले. परंतु हे त्या काळी जर झालं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुसलमान झालेल्या आपल्या नेताजी पालकरला पुन्हा हिंदू करून घेतला. आपली मुलगी त्याला दिली. कारण हिंदू समाजाला समजलं पाहिजे की मुसलमानामध्ये गेलेला आपल्या समाजामध्ये आल्यानंतर त्याला आपण मान सन्मान देतो. अशा प्रकारचं उदाहरण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणून दिलं. परंतु तरी सुद्धा हिंदू समाजाचे डोळे उघडलेले आणि म्हणून आज त्याची अत्यंत आवश्यकता आहे की आपल्या हिंदू समाजामध्ये असलेली सगळी जातीयाचा भेद जे आहे ते नष्ट करून हिंदू स्वराज्य हा संघटित हिंदू निर्माण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. सहकार्य लाभलं. आयचे अनुष्ठान जे जाल्लें आसा हे हिंदू समाज हो संघटीत जावचो, सशक्त जावचो आणि बांगलादेशान जे आयज जाल्लेलें आसा तें हांगा भारत देशान भितर जावचें न्ही. हाज्या खातीर समाजान भितर एक ताकद निर्माण जावची आणि ताका भारत आमच्या देवाचो आशिर्वाद आसचो हाज्या खातीर तेंचें मंत्र पठण जाल्लें आसा. आणि त्याच बरोबर विचार तेंच्यांनी मांडलेले आसात हांगा सगळ्या वाक्यांनी की जेन्ना शास्त्र चलना त्या वेळाचेर देवांनी आणि मोठ्या मोठ्या महापुरुषांनी राम कृष्ण परशुराम हांच्यांनी शस्त्र घेतले हातीन भितर. कित्याक
ज्यांका शास्त्र कळना तेन्ना तांकां शास्त्रानूच सांगचें पडटा. समाज जर टिकयतलो आनी संस्कृती जर टिकयतलो, सज्जन शक्ती जर उरतली जाल्यार शेवटी जे पशुवत लोक आसात किंवा राक्षस जाका आमी म्हणटात त्यांचो संहार हो करचोच पडटा. तो संहार करपाची गरज आसा आनी म्हणून आयज सगळ्या हिंदू समाजान शास्त्र आनी शस्त्र ह्या दोनांतूय पारंगत जावपाक जाय. ताज्या खातीरचें हें आज अनुष्ठान.